नमस्कार. माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 7वी विषय गणित घटक मसावी लसावी त्यामधील सराव संच 14 यातील प्रश्न 7 ते 9. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. बेलच्या आयकॉनला क्लिक करा जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 7वं उदाहरण आहे. 2 अंकी दोन संख्यांचा गुणाकार 765 आहे आणि त्यांचा मसावी 3 आहे, तर त्यांचा लसावी काढा. ठीक आहे. दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे, तो आहे 765. मसावी दिलेला आहे आणि लसावी आपल्याला काढायचा आहे. मसावी गुणिले लसावी बरोबर दिलेल्या संख्यांचा गुणाकार. हे लक्षात ठेवायचं की मसावी आणि लसावीचा गुणाकार केल्यावर जे उत्तर येतं ते असतं ह्या ज्या दिलेल्या संख्या आहेत त्यांच्या गुणाकारा इतकं. म्हणजे समजा ज्या दोन संख्या दिल्या त्यांचा गुणाकार करा, तो असतो मसावी आणि लसावीच्या गुणाकारा इतका. ठीक आहे. आता आपण किमती लिहून घेऊ. मसावी आपल्याला माहिती आहे 3, लसावी माहित नाही, त्यामुळे 3 गुणिले लसावी असं लिहिलेलं आहे. बरोबर आहे. आणि दिलेल्या संख्यांचा गुणाकार इथे दिले 765. आता आपल्याला लसावी काढायचा आहे म्हणून तो एकटा ठेवायचा आहे. ते 3 विरुद्ध दिशेला पाठवा. म्हणून लसावी बरोबर 765/3. आता इथं हे काय केलं ते नीट समजून घ्या. आपल्याला हे 3 इकडे नको, लसावीची किंमत काढायची म्हणून काय करायचं, इकडे छेदस्थानी 3 लिहिले, इकडे छेदस्थानी 3 लिहिले. म्हणजे इकडे जे कराल तेच इकडे पण करायला पाहिजे. म्हणजे डाव्या बाजूला जे कराल ते उजव्या बाजूला करायला पाहिजे. इकडे छेदस्थानी 3 लिहिले म्हणजे या 3ला हा 3 गेला म्हणजे फक्त लसावी राहिलं. आणि इकडे 765च्या खाली 3 या पद्धतीने लिहिलेले छेदस्थानी. बरोबर आहे. आता या 3 ने 765ला पूर्ण भाग जातो का लावून बघा. 3 ची कसोटी काय सांगते, संख्येतील अंकांची बेरीज करा, त्याला 3 ने भाग जात असेल तर भाग जातो पूर्ण. 7 आणि 7 13, 13 आणि 5 18, म्हणजे 3 ने पूर्ण भाग जातो. ही काही कसोटी बघायची आवश्यकता नाही. 765 चे 3 आहेत म्हणजे 3 ने तुम्हाला 765 ला भाग लावायचा आहे. ठीक आहे. भाग लावू. 3 एके 3 आणि 3 ने 765 ला भाग लावलं तर उत्तर येतं 255. कसं येतं तेही बघतो. इथं डायरेक्ट भाग लावता आला पाहिजे. बघा 7 आहेत म्हणजे 3 दुने 6 म्हणून इथे 2 लिहिले. पाड्यात आहेत 6, इथे आहेत 7 म्हणून 7तून 6 गेले, बाकी राहिली 1. 1च्या पुढे हा जो अंक आहे 6 तो लिहायचा म्हणजे झाले 16. 1च्या पुढे 6 लिहिले की 16 होतात. मग पुन्हा 3 एके 3, 3 5 15 म्हणून हे 5 लिहिले. पाड्यात आहेत 15, तिथे आहेत 16 म्हणजे 16तून 15 गेले, बाकी राहिली 1. 1च्या पुढे हा अंक 5 घेतला म्हणजे झाले 15. 3 5 15 म्हणून ते 255 आलेलं आहे. लसावी किती आला, लसावी बरोबर 255. ठीक आहे. 7वं उदाहरण झालं. 8वं उदाहरण आहे बघा. एका विक्रेत्याजवळ 392 मीटर, 308 मीटर, 490 मीटर लांबीच्या प्लास्टिकच्या दोऱ्यांची 3 गुंडाळी आहेत. दोरी उरणार नाही अशा प्रकारे त्या तीनही गुंडाळ्यांतील दोरीचे सारख्या लांबीचे तुकडे पाडले तर प्रत्येक तुकडा जास्तीत जास्त किती लांबीचा झाला असेल. तो विक्रेता आहे, त्याच्याजवळ 392 मीटर, 308 मीटर, 490 मीटर लांबीच्या प्लास्टिकच्या दोऱ्यांची 3 गुंडाळी आहेत. बरोबर आहे. दोरी उरली नाही पाहिजे अशा प्रकारे त्या तीनही गुंडाळ्यातील दोरीचे सारख्या लांबीचे तुकडे पाडले तर मग प्रत्येक तुकडा जास्तीत जास्त किती लांबीचा झाला असेल हे आपल्याला पाहायचंय. ठीक आहे. उकल. प्रत्येक तुकड्याची जास्तीत जास्त लांबी काढायची. बघा, प्रत्येक तुकड्याची जास्तीत जास्त लांबी काढायची. म्हणून 392, 308 व 490 यांचा मसावी काढू. महत्तम सामायिक विभाजक, महत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे. पहिल्यांदा आता 392चे अवयव पाडू. सुरुवात आपण 2 पासून करायची. म्हणजे आपण क्रमाने गेले की आपलं उदाहरण चुकत नाही. आता 2 ने भाग जातो का, तर बघा जातो, कारण एकक स्थानी 2 आहेत. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 60 हे अंक असतील त्याला 2 ने भाग जातो. मग 392 ला 2 ने भाग लाव. 2 गुणिले 196. हा इथे भाग लावता आला पाहिजे. बघा 2 ने 392 ला भाग लावताना बे एके बे, पाड्यात आहेत 2, इथे आहेत 3, 3तून 2 गेले, बाकी राहिली 1. 1च्या पुढे घ्या 9 म्हणजे झाले 19. बे 9 18, तर इथे 9 लिहिले.
पाड्यात आहेत 18, इथे आहेत 19, 19 मधून 18 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे घेतले 2 म्हणजे झाले 12, बेस आहे 12. अशा पद्धतीने. आता 2 गुणिले 196. दोन मूळ संख्या आहे, त्याची पुन्हा भाग पडणार नाही, आहे तसंच लिहून घ्या. 196 समसंख्या आहे, पुन्हा 2 ने भाग जाईल, मग तो भाग लावा. 2 गुणिले 98 कसं आलं बघूया. बघा, बे 9 18, 9चा भाग लावलेला आहे इथे, इथे 9 लिहिले, बरोबर आहे. पाड्यात आहेत 18, इथे आहेत 19, 19 मधून 18 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे घ्या 6 म्हणजे झाले 16, बे 8 16, बरोबर आहे. म्हणून हे 196 चे भाग कसे आले, 2 गुणिले 98. आता पुन्हा 2 गुणिले 2 आहे तसंच लिहा, कारण मूळ संख्या आहे, त्याचे भाग पडणार नाहीत. 98 चे पुन्हा भाग पडतील, 2 ने भाग जाईल पुन्हा, कारण एकक स्थानी 8 आहे. 2 गुणिले 49 कसं आलं, बे चोक 8 शी 4, पाड्यात आहेत 8, इथे आहेत 9, 9तून 8 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे 8 म्हणजे झाले 18, बे 9 18. आता हे 2 गुणिले 2 गुणिले 2 आहे तसंच लिहावं लागेल, कारण त्याचे काय भाग पडणार नाहीत, मूळ संख्या. बरोबर. 49 2 ने भाग जात नाही, 3 ने नाही जात, 4 ने नाही जात, 5 ने नाही जात, 6 ने नाही जात, 7 ते 49, म्हणून 7 गुणिले 7, 2 7 या मूळ संख्या, त्यामुळे याचे काय पुन्हा मूळ अवयव पडणार नाही. आता 308 चा विचार करू. ठीक आहे, 2 ने भाग जाईल, कारण एकक स्थानी 8 आहे. 2 गुणिले 154. ठीक आहे, कसं आलं बघूया. बे एके बे, पाड्यात आहेत 2, इथे 3, 3तून 2 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे घेतले 0 म्हणजे झाले 10, बे 5 10 आणि बे चौक 8. ठीक आहे, 2 मूळ संख्या आहे, त्याचे भाग पडणार नाहीत, आहे तसंच. 154 2 ने भाग जाईल, कारण एकक स्थानी 4 आहे. 2 गुणिले 77. आता बघूया भाग लावून. बे 7 14 शी 7, पाड्यात आहेत 14, इथे आहेत 15 म्हणजे 15तून 14 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे घेतले 4 म्हणजे झाले 14, बे 7 14. 2 गुणिले 2 आहे तसेच, मूळ संख्या त्याचे पुन्हा मूळ अवयव पडणार नाहीत. 77 2 ने भाग जाईल का, नाही जाणार. 3 ने भाग जाईल का, 7 आणि 7 बेरीज केली तर 14 होते, 14ला काही 3 ने भाग जात नाही, म्हणजे 3 ने नाही जात. 4 ने जाईल का, नाही. विषम संख्येला समसंख्येने भाग जात नाही. 5 ने जाणार नाही, 5 ची कसोटी एकक स्थानी 0 किंवा 5 हवा. 6 ने नाही, 6 समसंख्या ही विषम संख्या. 7 ने जाईल ना, 7 एके 7, 7 एके 7, हे 7 गुणिले 11, 7 एके 7, 7 एके 7, 11 7 77 माहिती आहे. 2 7 11 या मूळ संख्यात, म्हणून या संख्येला ह्या संख्येचे पुन्हा मूळ अवयव वेगळे पडणार नाहीत, बरोबर आहे. आता 490 समसंख्या आहे बघा, एकक स्थानी 0 म्हणजे 2 ने भाग जाईल. 2 गुणिले 245, भाग कसा लागला, बे दुने 4, 4तून 4 गेले, बाकी राहिली 0, बे चौक 8, 4चा भाग, पाड्यात आहेत 8, इथे आहेत 9, 9तून 8 गेले, बाकी राहिली 1, 1च्या पुढे 0 म्हणजे झाले 10, बे 5 10. हे 2 आहे तसंच, कारण ती मूळ संख्या आहे. 245 चे भाग बघू आपण. 2 ने जाणार आहे का, नाही जाणार, कारण एकक स्थानी 5 आहे. 3 ने जाईल का, अंकांची बेरीज करून बघा. 2 आणि 4 6, 6 आणि 5 11, 11ला कुठे 3 ने भाग जातो, म्हणजे 3 ने नाही जाणार. 4 ने जाऊ शकत नाही, कारण ही विषम संख्या आहे. 5 ने जाईल, कारण 5 ची कसोटी सांगते एकक स्थानी 0 किंवा 5 हवा ना, मग 5 ने बघा. 5 गुणिले 49. आता बघा कसा भाग लागला, 24 आहेत, 5 चौक 20, 4चा भाग लागला. पाड्यात आहेत 20, इथे आहेत 24 म्हणजे 24 मधून 20 गेले, बाकी राहिली 4, 4च्या पुढे घेतले 5 म्हणजे झाले 45, 5 9 45, 2 गुणिले 5 गुणिले 49 अशा पद्धतीने आलेलं आहे. आता 2 आणि 5 या मूळ संख्या, त्याचे काही पुन्हा वेगळे मूळ अवयव पडणार नाही. 49 मगाशी झाले बघा, 49 इथे 7 गुणिले 7, ते लिहून द्या. ठीक आहे, आता आपल्याला मसावी काढायचा. मसावी काय म्हणजे काय, महत्तम सामायिक विभाजक. मग बघूया आपण तिन्ही याच्यामध्ये कोणकोणत्या संख्या आल्यात, किती कोणकोणते अवयव तिन्ही याच्यामध्ये, म्हणजे आता हा 2 इथे आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे, म्हणजे 2 सामायिक आहे, म्हणून मसावी बरोबर 2 1 मिळाला. नंतर इथे 2 आहे, इथे 2 आहे, पण इथे 2 नाहीये, म्हणजे पुन्हा 2 घेऊन जमणार नाही. 7 बघा, इथे आहे, इथे आहे आणि इथे पण आहे, म्हणजे 7 घेऊ शकतो आपण. इथे 7 आहे, पण इथे दुसऱ्यांदा 7 कुठे आहे, त्यामुळे 2 गुणिले 7 आहे हे मसावीसाठी मिळालेले अवयव, त्यांचा गुणाकार केला 14, मसावी बरोबर
14. याचाच अर्थ प्रत्येक तुकड्याची जास्तीत जास्त लांबी 14 मीटर असेल. आलं लक्षात? 9वं उदाहरण आहे. 2 क्रमागत समसंख्यांचा लसावी 180 आहे, तर त्या संख्या कोणत्या? 2 क्रमागत समसंख्या आहेत आणि त्यांचा लसावी दिलेला आहे आणि त्या संख्या आपल्याला ओळखायच्या. 2 क्रमागत समसंख्यांचा लसावी 180 आहे. 2 क्रमागत समसंख्यांचा मसावी 2 असतो. बघा, 2 क्रमागत ज्या समसंख्या आहेत ना त्यांचा मसावी 2 असतो. कळतंय? नसेल कळत तर आपण प्रत्यक्ष उदाहरण घेऊन बघूया. बघा, या ठिकाणी 16 आणि 18 या दोन्ही समसंख्या आहेत आणि लागोपाठ येणाऱ्या आहेत. क्रमागत म्हणजे काय? लागोपाठ येणाऱ्या समसंख्या. 16 नंतर 18 येते. आता यांचा आपल्याला मसावी काढायचा, बरोबर आहे? 2 2 16 लाही भाग जातो, 18 लाही भाग जातो. 2 8 16, 2 9 18. आता 8 आणि 9 यांना भाग जाणारी आहे का दुसरी कोणती? 1 सोडून दुसरी कोणती संख्या नाही ना. मग 1 ने भाग लावून काय उपयोग आहे? पुन्हा 8 आणि 9 येईल. म्हणजे याचा मसावी किती आला? 2 आला. 2 क्रमागत समसंख्यांचा मसावी 2 असतो. दुसरं एक उदाहरण घेऊन बघू. बघा, 30 आणि 32 या पण क्रमागत समसंख्या आहेत. 30 नंतर 32 येते समसंख्या, बरोबर आहे? 2 ने भाग लावू, कारण दोन्ही समसंख्या आहेत. 2 बेके बे आणि पाड्यात आहेत 2, इथे 3, 3तून 2 गेले, बाकी राहिले 1, 1च्या पुढे 0, 10 झाले. 2 पंचे 10. तसं इथे 16 येईल, कारण बे के बे पाड्यात आहेत 2, इथे 3, 3तून 2 गेले, बाकी राहिले 1, 1च्या पुढे घेतले 2, म्हणजे झाले 12. बेस आहे 12. ठीक आहे. 15 आणि 16 यांना भाग जाईल अशी आहे का कोणती संख्या? नाहीये, म्हणून मसावी 2. आणखीन एक उदाहरण घेऊ. 40 42 दोन्हीच भाग जाईल, दोन्ही समसंख्येत. 20 बे दुनी 4, बे 0 0, बे दुनी 4, बे के बे. 20 आणि 21 यांना पुढे भाग जाईल अशी आहे का कोणती संख्या? दोघांनाही तर नाहीये. आता हे जे मी करतो हे तुम्ही उत्तरात लिहायचं नाही. हे तुम्हाला 2 क्रमागत समसंख्यांचा मसावी 2 असतो हे पटवून देण्यासाठी मी सांगतोय. पुन्हा 54 56 2 ने भाग जाईल, कारण दोन्ही समसंख्या. बे दुने 4, पाड्यात आहेत 4, इथे 5, 5तून 4 गेले, बाकी राहिले 1, 1च्या पुढे 4, म्हणजे 14. बे 7 14, म्हणून हे 27. 27 दुने 54, पाडापाठ असेल तर येईल लगेच तुम्हाला. आणि 2 ने 56ला भागलं तर 28 येतं. बे दुने 4, पाड्यात आहेत 4, इथे 5, 5तून 4 गेले, बाकी राहिले 1, 1च्या पुढे 6, म्हणजे 16. बे 8 16. म्हणजे बघा, 54 56 क्रमागत आहेत, 40 42 क्रमागत आहेत, 16 18 क्रमागत आहेत, 30 32 क्रमागत आहेत आणि प्रत्येकाचा मसावी 2 आहे. म्हणून हे वाक्य समजावं यासाठी केलेलं आहे. हे तुम्ही उत्तरात लिहायचं नाही, हे फक्त तुम्हाला कळावं म्हणून मी सांगितलं. मसावी गुणिले लसावी बरोबर 2 संख्यांचा गुणाकार. हे तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की मसावी आणि लसावीचा जो गुणाकार असतो तो असतो 2 संख्यांच्या गुणाकारा इतका, बरोबर आहे? आता मसावी 2 आहे हे आपण इथे पाहिलेलं आहे. लसावी 180 आहे ते त्यांनी दिलेलं आहे, बरोबर 2 संख्यांचा गुणाकार. 2 गुणिले 180 360 होतात, बरोबर ना? बे 0 0, बे 8 16 7, झाला 1, बे के बे आणि 1 3, 360 बरोबर 2 संख्यांचा गुणाकार. आता अशा क्रमागत समसंख्या शोधू ज्यांचा गुणाकार 360 येईल. मग आता आपल्याला अशा क्रमागत समसंख्या शोधायच्या आहेत की ज्यांचा गुणाकार 360 येईल. बघा, पहिली समसंख्या 2 आहे, त्याच्या पुढची समसंख्या 4 आहे, म्हणजे या क्रमागत आहेत. 2 चौक 8, आपल्याला पाहिजे 360. नंतर 4 आणि 6 या क्रमागत आहेत, 4 6 24, आपल्याला पाहिजे 360. नको, मग 6 आणि 8 घ्यायला लागेल. 6 8 48, नको, 360 पाहिजे. 8 10 80, नाही. नंतर 10 आणि 12 120, नाही. 12 आणि 14 यांचा गुणाकार केला 168, 14 दुने 28, 8 चाला 2, 14 1 14 आणि 2 16, 168 नाही. मग 14 गुणिले 16 224, 16 चौक 64, 4 हाताला 6, 16 1 16 आणि 6 22, म्हणजे 224. तर 16 गुणिले 18 288,
आपल्याला 360 पाहिजे. जोपर्यंत 360 येत नाही तोपर्यंत मी करत जातोय. हा बघा 18 आहे 108. 108 शी 8 हातचा आला 10. 18 एके 18 आणि 10 28. 288 म्हणून आपल्याला पाहिजे 360. मग 18 आणि 20 आहेत ना क्रमांक समसंख्या, त्यांचा गुणाकार 360 येतो, कारण 18 शून्य शून्य 18 दुने 36 360. इथं आपला शोध थांबलेला आहे. म्हणजे त्या संख्या 18 व 20 आहेत. आता तुम्ही म्हणाल की एवढं कसं काय करत बसायचं, तर इथे एक जनरल आपल्या डोक्यात ठेवायचं. बेचोक 8 म्हणजे 4 आणि 6 ही जोडी घेऊन तरी काय लगेच उत्तर मिळणार नाही, कारण 360 गुणाकार आहे. मग थोडंसं इथून जरी सुरुवात केली, मग थोडी मोठी घेऊन बघायची, 14 गुणिले 16 ची जोडी किंवा 16 गुणिले 18 ची किंवा 18 गुणिले 20. इथं तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. म्हणजे हे प्रत्येक वेळेला एवढं करायची गरज नाही. ठीक आहे. हे मी फक्त तुम्हाला समजावं यासाठी हे मी खूप लांबच्या पद्धतीने गेलेलो आहे. ठीक आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या युट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.